तर मित्रांनो, आपण सगळे बघतो की मे महिना आला आणि उन्हाळ्याची सुट्टी लागली की आंब्याचा सीजन आलाच आणि या सीजनमध्ये साधारण वेगवेगळ्या प्रकारचे आंबे बाजारात येतात आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचतात। पण हे जे आंबे असतात हे सगळ्यांनाच आवडतात। आंबा एकतर गोड असतो, हे सगळ्यांचं आवडीचं फळ, कारण ते वर्षातनं एकदाच उपलब्ध होतं। तर याचे काही फायदे आणि काही तोटेसुद्धा आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंबे खाण्याचे फायदे आणि तोटे हे बघणार आहोत। आंबा खाण्याच्या अनेक फायद्यांपैकी एक फायदा म्हणजे आंबा आपल्या स्किनला आतून क्लीन करतो। त्याचबरोबर आंब्यामध्ये भरपूर प्रमाणात बीटा कॅरोटीन आणि विटॅमिन ए असतं। आंब्यामध्ये विटॅमिन ए व विटॅमिन सी त्याचबरोबर विविध प्रकारचे कॅरोटेनाइड असतात। तसेच झिंक मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास आपल्याला त्याची मदत होते। आंब्यामध्ये विटॅमिन तसेच खनिजांचा चांगला स्रोत असल्यामुळे आंबा आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवतो। तसेच शरीराचं उष्माघातापासून बचाव करण्यासाठी आंबा आपल्याला फायदेशीर सुद्धा ठरतो। ॲनिमियाच्या रुग्णांसाठी आंबा एक नैसर्गिक वरदान ठरलेलं आहे। आंब्यात असणारं लोह शरीरासाठी फायदेशीर आहे। आयर्न आणि कॅल्शियम वाढवण्यासाठी आंबा हा अतिशय गुणकारी आहे। आंबा लवकर पिकवण्यासाठी आंब्यावर कॅल्शियम कार्बाईडचा मारा केला जातो, पण या केमिकलमुळे आपल्या शरीराला धोका निर्माण होतो। आंबा खाण्याआधी तो धुवून स्वच्छ केला जातो, पण केवळ पाण्याने धुवून त्यावरचं केमिकल पूर्णपणे नष्ट होत नाही। एका मध्यम आकाराच्या आंब्यामध्ये 135 कॅलरीज असतात, पण आंबा अधिक प्रमाणात खाल्ल्यामुळे आपल्या शरीराचं वजन वाढू शकतं। आंब्याच्या देठाजवळ जो द्रव पदार्थ असतो तो खाण्याआधी साफ करून घ्यावा। तो जर साफ न करता आपण तसाच खाल्ला तर त्याच्यामुळे आपल्या घशाला त्रास होऊ शकतो। त्याचबरोबर घसा दुखू लागतो व घशाला सूजही येऊ शकते। आंबा हे गरम फळ आहे, त्याच्या अतिसेवनामुळे शरीरावर तसेच चेहऱ्यावर मुरूम व पुरळ येण्याची शक्यता असते। कच्ची कैरी किंवा आंब्याच्या अधिक सेवनामुळे आपल्याला संधिवात त्याचबरोबर सायनसचा जर त्रास असेल तर तो वाढू शकतो। आंबा या फळामध्ये साखरेचं प्रमाण भरपूर असतं। नैसर्गिक असणारी ही साखर शरीरासाठी व आरोग्यासाठी अतिशय चांगली असते, पण आंब्याचे अधिक सेवन केल्यामुळे तुमच्या ब्लड शुगरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते। त्यामुळे मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी आंब्याचे सेवन प्रमाणात करावे। तर आत्ता आपण बघितले आंबे खाण्याचे फायदे आणि तोटे। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचं चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा। त्याचबरोबर सबस्क्राईब बटनाशेजारी एक बेल आयकॉन आहे, त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील। चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।